मोठ्या संख्येने आज इकडे शिवसैनिक उपस्थित झालेले आहेत आणि हनुमान चालीसेचं जर ते पठन करायला मातोश्री समोर येणार असतील तर त्यांना प्रसाद द्यायला सगळे आम्ही इकडे आलेलो आहोत. आता आम्ही थांबलोय लवकरात लवकर त्यांनी यावं प्रसाद द्यायला. आमच्या महिला शिवसैनिक सुद्धा खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि त्या योग्य रीतीने आमच्या रणरागिण्या सगळ्या प्रसाद देतील हे आम्हाला तुम्ही आता बघाच. तर आपण बघतोय यावेळेस मुंबईतलं हे वातावरण तापलेलं आहे. शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसैनिक आणि शिवसेनेचे नेते देखील यावेळेस मातोश्रीच्या बाहेर खान मांडून बसले आहेत. राणा दाम्पत्यानं येऊनच दाखवावं ते हनुमान चालीसा म्हणायला आले तर आम्ही त्यांना प्रसाद द्यायला आलो आहे अशा शब्दात शिवसैनिकांनी संताप व्यक्त केलेला आहे. तर राणा दाम्पत्य मुंबईतल्या खार या निवासस्थानी पोहोचलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्यांना आता 149 CRPC नोटीस देखील पोलिसांनी दिलेली आहे. किशोरी पेडणेकर यांनी नेमकं या संपूर्ण प्रकरणावर आणि राणा दाम्पत्यावर काय म्हटलेलं आहे पाहूया.